So moving on to the next conversation, which is, and this is actually going to be a lot more interesting, because this is something that I feel, and I'm pretty sure you agree, is something that India needs to realize. Okay, India wants to know, ne? India needs to know. So, tech choices. Okay, this is a general title I've given it right now, but when I say tech choices, I mean the reason why we buy a particular device, or any particular consumer electronics product, the reason why we buy it, the purpose, the whether or not we need it, and also what it has to offer, and all of these things. We forget we were supposed to be the most stringent consumer market, and somehow we accept anything nowadays. So Sadly, yeah, yes. that is a sad reality actually. So tell me your thought about what you think is going wrong with the consumer market in India, and maybe what you think can be done. अं, सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात येतं ते स्मार्टफोन्सचं मार्केट. Mm. रिसेंटली स्मार्टफोन्स मध्ये क्वालिटी कंट्रोल इश्यूज पण व्हायला लागलेत. प्लस कंपनीज जे अपडेट पुश करतात, दोज आर नॉट ऑफ व्हेरी गुड क्वालिटी. क्वालिटी कंट्रोल चेक त्यांचा चांगला नाहीये, हे एव्हिडेंटली दिसतंय. Yeah, प्लस जे काही ॲडव्हर्टाइजमेंटचा, अर्थातच. म्हणजे मी वाय मध्ये आय गेस ॲडव्हर्टाइजमेंटचं प्रमाण कमी झालंय, पण त्याच प्रमाणात रिअलमी वगैरे बाकीच्या ज्या कंपनीज आहेत त्यांचं यू आय मधलं ॲडव्हर्टाइजमेंटचं प्रमाण खूप वाढलंय. Oh, interesting. Yeah. Like सो Realme's रिसेंटली वगैरह I एक did not know, but I knew about ओके, MIUI having dialed down it a bit. रिअलमीचा 9 प्रो प्लस नंतर कुठला डिव्हाइस होता आता रिसेंटली आला तो? आय I गेस don't 10 really know. 10च असणार, 10 प्रो प्लस समथिंग असेल. त्यात द कर्वड डिस्प्ले एजला, आणि आय गेस इट Oh, कॉस्ट okay. अराउंड 25K. सो त्यात सगळ्यात मोठा इश्यू होता की त्यात ज्या ॲडव्हर्टाइजमेंट्स होत्या त्यात काही वेळा ॲडल्ट कंटेंट पण यायचा, आणि हे बऱ्याच युट्यूबर्सनी रेस पण केलं. त्यानंतर आय गेस रिअलमीने 1 महिन्याने अपडेट पुश केला आणि त्यात ते फिक्स्ड इट. सो इतकी वाईट अवस्था आहे, आणि ह्याला आय गेस कंट्रोल करणारं आत्ता तरी इंडियन मार्केटमध्ये कोणी नाही. Yeah, interesting. But so that is okay. Like from company's point of view, I can see where they're going wrong. But what do you think the consumers are doing wrong in this case? आय कॅन नॉट टॉक अबाउट एव्हरी वन, पण ब्रँड नेमच्या मागे लोक भरपूर जात आहेत. प्लस लोक गॅजेट घेताना जे सेल्स पर्सन त्यांना पिच करतो त्याला ब्लाइंडली ते ॲक्सेप्ट करतात, Yeah, अँड दे बाय द डिव्हाइस. that is a good मी point. एक गोष्ट एक्सपिरियन्स केलेली मी. ह्याला झाले 2-3 वर्ष. तर एका मैत्रिणीच्या आजीसाठी फोन घ्यायचा होता, बेसिक अँड्रॉइड फोन घ्यायचा होता. सो वी वेंट टू अ लोकल शॉप, आणि आम्हाला बऱ्यापैकी 2-3 चांगले चॉईसेस दाखवा सांगितलं. मी माझा स्टडी आधी केलेला ऑब्व्हियसली, पण त्यांना सांगितलं की तुमच्याकडून चॉईसेस दाखवा. तर ते आय गेस तेव्हा मोटो C1 डिव्हाइस होता आणि रेडमी 5A नावाचा डिव्हाइस होता. तर ते 2 डिव्हाइस कम्पेअर करताना त्यांनी कॅमेरा ओपन केला, आणि फक्त कॅमेरा ओपन करून व्ह्यू फाइंडर मला दाखवले आणि म्हणाले की हे बघा, मोटोमधून किती छान फोटो येतोय आणि रेडमीमधून किती, म्हणजे मोटोपेक्षा कमी चांगला फोटो येतो. विदाऊट इवन क्लिकिंग अ फोटो त्यांनी मला हे सांगितलं. सो जर तिथे मी नसतो आणि एक ॲव्हरेज पर्सन असता तर त्याने लगेच Oh, that's ॲक्सेप्टच true. केलं असतं ते. How how nay, but how stupid is the salesperson? Or maybe he's extremely smart. He was trying to be smart. Ah, but you are smarter. Nice. I was woke. That is very true. I मला like woke या शब्दाचा like
आय हेट दॅट वर्ड बेसिकली, कारण इट मेक्स नो सेन्स. अवेक म्हणा, what is woke? So yeah, coming back to the tech choices and all that. So that is actually a legitimate issue. Karan, I have I think माझा कॉलेजमधलाच एक मित्र आहे, त्याच्या धाकट्या भावासाठी, आता ही ऑल्सो हॅज एंटर्ड इंजिनिअरिंग, वाय आय डोंट नो, बट ठीक आहे, ही इज एंटर्ड इंजिनिअरिंग आणि ही वॉज लुकिंग फॉर अ लॅपटॉप. आणि मग मला विचारलं मित्रानं की बाबा काय काय घ्यावं शक्यतोवर, कुठला घ्यावा. मी सांगितलं, मी रेकमेंडेशन्स दिलेले. सो दिस इज अ डिफरंट, लाईक कम्प्लिटली डिफरंट मार्केट. लाईक लॅपटॉप्सचं कसं आहे, स्मार्टफोन्सपेक्षा खूप वेगळं पडतं, कारण की लॅपटॉप्समध्ये स्पेशली वेन इट कम्स टू स्मार्टफोनचं कसं, द बेसिक डिस्टिंक्शन फॉर द व्ह्युअर्स इज दॅट इन स्मार्टफोन्स यू कांट रिली अपग्रेड अ स्मार्टफोन. यू नो, यू हॅव टू लिटरली बाय अ न्यू स्मार्टफोन. मे बी पूर्वी SD कार्ड घालू शकत होता, आता ते पण करता येत नाही स्मार्टफोन्समध्ये. इन लॅपटॉप पण SD card cannot be considered as an upgrade ना. yeah, technically, I mean, you are extending the storage. So in a sense, कारण की अँड्रॉइडला तो ऑप्शन आहे ना, यू वॉन्ट टू आयदर कन्सिडर इट एक्सटर्नल स्टोरेज, नाही तर यू कॅन एक्सटेंड द इंटरनल. सो आय मीन ते वेगळंच दुःख आहे की इफ द इंटरनल स्टोरेज इज ऑफ अ बेटर टेक्नॉलॉजी आणि SD कार्ड खूप जुनं आहे, then it makes no sense to put to, like, it's like extending an SSD with a hard disk. So It's just an option that Google gave while we are transcending to a cardless yeah, era. I mean, अजूनही आहे. लाईक what I won't say I respect them for that, कारण की it's most probably that they forgot it exists. आणि as with anything good, I've just said this before, but as with anything good that Google does, there's no future for it. काही वर्षातच गायब होईल ते. सो इट इज व्हॉट इट इज. पण काय, हां, येस. सो त्याच्यासाठी आय थिंक दिस हॅपन मागच्या वर्षी झालं आहे. आणि अराउंड दॅट टाईम इन दी आय थिंक 60,000 to 80,000च्या रेंजमध्ये असूसचे टफ गेमिंगचे लॅपटॉप्स जे आहेत ना, दे वर अ गुड ऑप्शन. सो like overall experience, they had the best processor. I think तो जेव्हा घेत होता, it was बहुतेक i7 होता, 3060 RTX 3060, आणि आय थिंक 16 GB रॅम होतं आणि 512 GB SSD होतं, विच इज ग्रेट. प्लस 144 हर्ट्सचा रिफ्रेश रेट, डिस्प्ले वगैरे. आणि बिकॉज इट इज अ टफ गेमिंग, त्याची बिल्ड क्वालिटी चांगली असते वगैरे सगळं. सो चांगलं आहे, कूलिंग पण चांगलं आहे त्यांचं. सो त्याला तो घे म्हणलं मी, बिकॉज दॅट वॉज द इझिएस्ट. अँड त्याला काहीतरी ऑफर पण चाललेली. सो इट वॉज ओरिजिनली ॲट आय थिंक 85,000, पण त्याला काहीतरी 72 लाख काहीतरी मिळणार होता तो. आणि त्याचं होतं 70,000 का काहीतरी बजेट, राईट. आणि ही वॉज रेडी. तो म्हटलं ठीक आहे, स्ट्रेच करीन. बाबांशी बोलला त्याचे बाबा म्हणले की नाही, आपण ऑफलाईन घ्यायचा, ऑनलाईन नाही. ठीक आहे म्हटलं. ऑफलाईन असूसचे माझ्या ओळखीत बरेच रिटेलर आहेत जे मागवून देतात, राईट. सो आय सेड की त्यांना जाऊन भेटा तुम्ही. ते म्हणले नाही, ऑफिशियल स्टोअर पाहिजे. ठीक आहे म्हटलं, आता मग तुम्ही जाऊन बघा दुसरं कुठलं तरी कंपनीचा. मग मी त्याचे ऑप्शन्स दिले. दुकानात गेले, ते HP पॅव्हिलियन घेतला त्यांनी, कारण तिथल्या माणसानं सांगितलं. आणि व्हॉट इन्फ्युरिएट्स मी इज, तो सेल्स पर्सन जो आहे त्याला माहीत पण नाही आहे की हा माणूस कशासाठी किंवा हा मुलगा कशासाठी वापरणार आहे. हां, त्याला त्यांनी सांगितलं तो इंजिनिअरिंग करतोय. तो त्यांना काहीतरी CS मध्ये घेतलं आहे आत्ता, लाईक ॲडमिशन त्याची CS मध्ये झाली आहे, कम्प्युटर सायन्स. आणि सो ऑब्व्हियसली ही रिक्वायर्स इट फॉर कोडिंग, नॉट टू इंटेन्सिव्ह. i5 इज मोर दॅन सफिशियंट. सेल्स पर्सन त्याला म्हणला i3 चालतो. आणि मला फोन केला त्यानं, कारण की त्याला माहीत होतं की मी सांगितलेलं त्याला की i5 मिनिमम, राईट. कारण की विथ विंडोज दी ॲडव्हान्टेजेस मी जेनेरिक एक सांगू शकतो की बाबा एक मिनिमम i5 पाहिजे किंवा मिनिमम एवढी रॅम पाहिजे, सांगू शकतो मी.
मी त्याला सांगितलेलं, त्याचा फोन आला आणि मी त्या सेल्स पर्सनशी बोलतो आहे काय फोनवर. त्यानं मला तिथल्या तिथं फोन दिला आणि स्पीकरवर ठेवला आहे त्यानं, राईट. सो त्याच्या बाबांना वगैरे सगळ्यांना ऐकू जातं आहे. आणि मी त्या सेल्स पर्सन मला म्हणतो की सर त्याला काही गरज नाही आहे, कोडिंगच करणार आहे फक्त तो. मी म्हटलं सर लॅपटॉपवरती ऑपरेटिंग सिस्टीम कोणती आहे म्हटलं. तो म्हटला विंडोज 11 आहे. म्हटलं ठीक आहे. बिल्ट इन जे काही हे आहे सगळं लाईक स्टोरेज वगैरे, रॅम त्याला काहीतरी 8 GB होती. ओके, सो 8 GB फॉर i3 इज लाईक स्टुपिडिटी. इफ यू वॉन्ट i3 टू परफॉर्म इन एनी वे फिजिबल, ॲटलिस्ट 32 GB पाहिजे. इट इज सो बॅड, इट इज व्हेरी बॅड. i3 प्लीज, लाईक तुम्ही फॉर द व्ह्युअर्स, तुमचे आजी आजोबा जर वापरणारे असतील ना, अँड इफ दे हॅव नेवर यूज्ड अ लॅपटॉप बिफोर अँड दे जस्ट नीड इट फॉर सम रँडम थिंग, बाय अ टॅबलेट. पण ठीक आहे, तुम्हाला लॅपटॉप जर घ्यायचा असेल तर i3 घ्या. अदरवाईज देर इज नो एक्सक्यूज इन 2023 ॲटलिस्ट, देर इज नो एक्सक्यूज टू बाय अन i3 लॅपटॉप ॲट ऑल. So your friend went from an i7 straight to i3. i7 Just because of RTX that 3060 to i3 with integrated graphics. Right. मग भरपूर वाद घातल्यात सेल्स पर्सन बरोबर. मग ते काका म्हणले मला, त्याचे बाबा म्हणले की ठीक आहे आम्ही बघतो काहीतरी बोलून वगैरे. कट केला त्यांनी. आय अज्युम्ड ही अंडरस्टूड मला काय म्हणायचं आहे. हां, पुढच्या दिवशी फोन येतो, म्हणतो की मी HP पॅव्हिलियन घेतला. आता i5 घेतला, 8 GB रॅम, 512 GB स्टोरेज होतं आणि बाकी ठीकठाक. लाईक पॅव्हिलियनचे स्पेक्स आर नॉट दॅट बिग ऑफ एन इश्यू. द इश्यू इज पॅव्हिलियन्स थर्मल परफॉर्मन्स विच इज बियॉन्ड हॉरिबल. आय हॅव ॲन इनक्रेडिबल अमाऊंट ऑफ रेज. आणि मी 1.5 आठवडा या मुलाला सांगतोय की तू पॅव्हिलियन सोडून काहीही घे, काहीही चालेल. HP स्वतःचे व्हिक्टस लाईन आहे विथ रायझन CPUs. आय थिंक इंटेलचे पण आलेत आता, पण रायझन CPUsचे व्हिक्टस लाईन त्यावेळी होती, रायझन CPUs वाले. सो आय सेड बाय दॅट. कारण की HPचं कसं आहे, मोस्ट ऑफ द टाईम वॉट पीपल डू इज बिकॉज देर इज अ लॉट ऑफ सर्व्हिस सेंटर्स अवेलेबल कॉमनली. त्यामुळे लोकांचा तो थॉट प्रोसेस असतो की इफ देर इज मोर सर्व्हिस सेंटर्स मला बरं पडेल काही इश्यू आला तर. द थिंग इज आय ॲग्री, बट ऑल्सो the point of buying a device is it should not break down. So if you are sure की ते ब्रेकडाऊन होणार आहे आणि त्यासाठी सर्व्हिस सेंटर पाहिजे, तर then that is an issue with your judgment. So this is another thing, like तू जे म्हणला ना त्याच एक्झाम्पलचं इट इज अ पॅरलल की सेल्स पर्सन लोक इतके भिकारी लोक असतात माहिती आहे का. Like I get it, they're doing their job. I'm not judging them particularly. I'm saying तुम्ही आज सेल्स पर्सन ॲज अ सेल्स पर्सन अपसेल केलं पाहिजे ना. तू कोण मोठा लागून गेला मर्दा, i5 वरनं i3 ला आणणारा. तुलाच कमिशन जास्त मिळणार आहे, तू i3 का विकतोय लोकांना. इट इज लाईक आत्ताच्या काळामध्ये रेडमी 3 विकल्यासारखं झालं. एक्झॅजरेटेड एक्झाम्पल आहे, आय नो, बट स्टील. लॉंग टर्म ड्युरेबिलिटी पण कन्सिडर केली पाहिजे गॅजेट घेताना. दॅट इज वेअर द ब्रँड कॉन्व्हर्सेशन ऑल्सो कम्स इन टू प्ले. सो फॉर एक्झाम्पल, मोस्ट इंजिनिअरिंग स्टुडंट्स बाय अ गेमिंग लॅपटॉप. फॉर द फर्स्ट रिझन बिंग गेमिंग, पण ऑल्सो कारण इंजिनिअरिंगमध्ये जे काही सॉफ्टवेअर्स वापरले जातात ना त्यांना ग्राफिक कार्ड लागतं चांगलं, लाईक ॲटलिस्ट गुड इनफ. डेडिकेटेड ग्राफिक्स कार्ड्स जे असतात फॉर सॉलिड वर्क्स अँड स्टफ लाईक दॅट. तर कुठलं माहिती आहे का, एनव्हिडियाचे टेन्सर काहीतरी अशा नावाचे M सिरीज, एनव्हिडियाची जी M सिरीजचे ग्राफिक्स कार्ड्स आहेत, आय फॉरगेट द नेम, पण MX समथिंग येस MX सिरीजवाले जे आहेत. सो दोज आर अपेरेंटली मेड फॉर ऑल ऑफ दिस कॉम्पिटेशनल गोष्टींसाठी. पण हे आपले GTX RTX आर मोर दॅन सफिशियंट युजली मोस्ट ऑफ द टाईम. त्यामुळं जेव्हा घ्यायची वेळ येते तेव्हा दो पीपल हू आर, आता इंजिनिअरिंग स्टुडंट्सच्या केसमध्ये कसं होतं, एकतर पहिली गोष्ट मी म्हटलं तर गेमिंग, मे बी कोडिंग, हे बाकी ह्याच्या केसमध्ये सुद्धा 3D मॉडेलिंग फॉर मोस्ट ऑफ द डिपार्टमेंट्स,
आणि वगैरे वगैरे बॅकग्राऊंडमध्ये काहीतरी चालूच असतं, चाडी व्हिडिओ एडिटिंग वगैरे चावम्याव, कारण की मेजॉरिटी यूट्यूबर्स इंजिनियर्सच आहेत, आर सेल्फ इन्क्लुडेड. तर त्यामुळं सो अ गुड गेमिंग लॅपटॉप हेल्प्स यू, राईट, आणि बरेच वर्ष वापरता येतं. अनदर ॲडव्हान्टेज ऑफ गेमिंग लॅपटॉप्स इज अपग्रेडेबल असतात ते. सो रॅम, आय मीन मोस्ट विंडोज मशीन्स आर अपग्रेडेबल लॅपटॉप्स इन मोस्ट केसेस. पण गेमिंगच्या केसमध्ये 32 GB पर्यंत सपोर्ट असतो फॉर रॅम. आणि जी आयदर SSD नाहीतर हार्ड डिस्क, डिपेंडिंग ऑन द व्हेरियंट दॅट यू बाय, तू हार्ड डिस्क ॲड करू शकतोस, नाहीतर अपग्रेड करू शकतोस की फॉर जस्ट स्टोरेज, किंवा तू SSD एक नवीन एक्स्ट्रा स्लॉट असेल, ड्युअल स्लॉट असेल तर ॲड करू शकतोस. सो इट इज गुड फॉर द लॉन्जेविटी ऑफ अ पर्टिक्युलर डिव्हाइस. द प्रॉब्लेम दॅट अरायझेस इज, तुम्ही विकत घेताना रिसर्च करत नाही. आणि तुम्ही म्हणजे आय एम टॉकिंग इन जनरल, की नॉट जस्ट लाईक द व्ह्युअर्स लाईक हू आर वॉचिंग राईट नाव, बिकॉज यू आर प्रॉबब्ली रिली स्मार्ट. पण द फॅक्ट ऑफ द मॅटर इज, बऱ्याच वेळा नाही, माझा काका म्हणत होता काही गरज नाही आहे, नाही त्या दुकानातला माणूस म्हणला की नाही काय कशाला पाहिजे तुम्हाला, आणि देन तुमचे सगळे ड्रीम्स आणि होप्स आहेत ते असे असे उडताना दिसतात तुम्हाला. कारण i3वरती रोड रॅश सोडून दुसरं काही चालणार नाही आहे. the only thing running at 60 frames per second is Mario. त्यामुळं दिस इज अ जोक, डेफिनेटली काही गोष्टी चालतील त्याच्यावरती, पण द पॉईंट आय एम मेकिंग इज i3 इज रिली बॅड. स्टॉप बाईंग i3 लॅपटॉप्स. आणि रिसर्च बद्दल प्रॉब्लेम असा येतो की जे नॉन टेकी पर्सन्स आहेत, लोक आहेत, तर त्यांना ह्या टेक्निकल टर्मिनॉलॉजीमध्ये जास्त त्यांना समजत नाही काय आहे. फॉर एक्झाम्पल आपलंच घे, आपल्याला जर काहीतरी फिजिकल आपल्याला प्रॉब्लेम येत असेल, समज कावीळ झाली मला समज, ओके, तर आता मी ऑनलाईन रिसर्च करून तरी औषधं घेणार नाही, राईट. मी कोणाकडे जाणार, आयदर डॉक्टरकडे किंवा मिनिमम एकदम कन्सिडर करू आपण फार्मामध्ये जाऊ आपण आणि त्यांना विचारू, त्यांना सांगू की असा असा प्रॉब्लेम येतोय, काय करावं. तर त्या केसमध्ये आपण त्या फील्डमधलं नॉलेज ज्यांना आहे आणि ज्यांच्याकडून आपल्याला ऑथेंटिक नॉलेज मिळू शकेल, सोल्युशन मिळू शकेल, त्यांना आपण विचारतोय. या केसमध्ये कसं लोक सेल्स पर्सनला सुद्धा विचारतात, किंवा घरी जे मोठे आहेत किंवा ज्यांना थोडासा एक्सपिरियन्स आहे, आपल्यापेक्षा थोडंसं जास्त ज्यांना कळतं पण टेक्निकली पूर्ण कळत नसेल मे बी, आणि ऑल्सो टाइम त्यांना विचारतात. सिन्स दे लास्ट हॅव एक्सपिरियन्स. येस. सो इथे हा गॅप येतो की तू जो पॉइंट म्हटलास की रिसर्च करत नाहीत मोस्टली जण, तर तिथे हा इश्यू आहे की टेक्निकल टर्म्स सगळ्यांना माहीतच असतात असं नाही, आणि ते जाणून घ्यायची इच्छा पण सगळ्यांची असते असं नाही. ट्रू. त्यांना काय फक्त एक कॉम्प्युटर हवाय विच विल गेट देअर जॉब डन. दॅट इज ऑल्सो ट्रू. सो ॲज अ सोल्युशन आय एम नॉट शुअर. ॲज अ सोल्युशन म्हणू शकतो आपण यूट्यूब व्हिडिओज आपण बघू शकतो, पण त्यात सुद्धा आता रिसेंटली ऑथेंटिक चॅनल्स किती राहिलेत ते पण डाऊटफुल आहे. ट्रू. स्पॉन्सर्ड व्हिडिओज, अरे there's I don't remember what channel's video I was watching. It was a big tech channel, पण त्यावरती एक व्हिडिओ होती आणि क्लिअरली स्पॉन्सर्ड व्हिडिओ होती काय, पण ना डिस्क्रिप्शनमध्ये कुठं काही होतं, ना कॉमेंट्समध्ये होतं, ना व्हिडिओमध्ये होतं. फॉर मी दॅट वॉज अ सॅड थिंग, कारण दॅट मीन्स की व्ह्युअरला वाटतंय की दिस इज ॲन ऑथेंटिक ओपिनियन, आणि त्या लाईक एक जेन्युइन रेकमेंडेशन आहे असं वाटेल लोकांना. आणि मग कुठं तर लाईक दिस इट इज, काय म्हणतो आपण, इन दी एज ऑफ इन्फॉर्मेशन ओव्हरलोड, इट इज मोर इम्पॉर्टंट नाव मोर दॅन एव्हर टू हॅव अ प्लेस टू अंडरस्टँड. आय ॲक्च्युली अग्री विथ युअर पॉईंट, कारण की माझ्या केसमध्ये सुद्धा आता मी जेव्हा लाईक मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं आहे, पण इवन वेन आय एम थिंकिंग, आता कोणाचीही चर्चा चालू असेल गाडी घेण्याच्या संदर्भात वगैरे, आय डोंट अंडरस्टँड द टर्मिनॉलॉजी ॲज वेल ॲज समबडी ज्यानं ॲक्च्युली बराच वेळ बघितला हा प्रकार सगळा. जेवढं आपण बोलताना स्मार्टफोन्स आणि लॅपटॉप्सच्या बारीक सारी गोष्टी आपल्याला माहिती असतात,
तेवढ्या लेवलवरती मला गाड्यांचा अजूनही माहीत नाही आहे. ओके, लाईक आय नो हाऊ दे वर्क. तेच काम केलं मी 4 वर्ष. पण पण आपण जसं स्मार्टफोन किंवा टॅबलेटमध्ये नीट पिकिंग करतो येस, तसं ऑटोमोबाईल्समध्ये नाही. एक्झॅक्टली. आता सोनीचा IMX सेन्सर वापरलाय का सॅमसंगचा वापरलाय, हू नोज गाडीमध्ये कुठला बल्ब वापरलाय, कुठल्या अँगलनं लावलाय, गाडी कुठं चाक वळते, किती चाक वळते, आय डोंट नो. राईट. सो फॉर मी, तुझा पॉईंट इथं अप्रोप्रिएट काय आहे की फॉर मी, जर मी जात असेल गाडी घ्यायला तर आय विल आस्क अराउंड, नाहीतर मी सरळ व्हिडिओज बघणार. आणि इफ द व्हिडिओ इज स्पॉन्सर, आणि व्हॉट आय फाइंड इवन वर्स इज कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्समध्ये, बिकॉज इट इज इझियर टू प्रोक्युअर व्हिडिओज आणि हे जास्त व्हरायटीचे आहेत यूट्यूबला, रिव्ह्यूज जास्त आहेत आणि जास्त व्हेरिंग क्वालिटीचे आहेत. ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये इट इज व्हेरी लेस. आता NDTVचा ऑटो कार एक असेल आणि आय थिंक काही इंडिपेंडंट रिव्ह्यू चॅनल्स आहेत, पण आपल्याला माहीत नाही हाऊ मच दे आर अलाउड टू से. कारण की लाईक वी नो बिकॉज ऑफ MKBHD किंवा मिस्टर हुज द बॉस ह्यांनी बऱ्याच वेळा सांगितले की आमचा एम्बार्गो पिरियड एवढा आहे, या दरम्यान आम्ही एवढंच बोलू शकतो, असं आम्हाला सांगितलेलं असतं, काही एवढंच बोलायचं, फार बोलायचं नाही, आणि मग ते लिफ्ट झाल्यानंतर आम्ही रिव्ह्यू करू शकतो. गाड्यांबाबतीत आय एम नॉट सर्टन, आय हॅव ट्राईड टू सर्च अबाउट दिस, पण 3 का 4च असे रेप्युटेबल चॅनल्स आहेत इन माय ओपिनियन, सॉरी इन माय ऑब्झर्वेशन जे आलेले आहे. सो दॅट इज अ होल अदर बॉल गेम. आणि ऑल्सो some people seem to misunderstand the difference between power and mileage, or rather misprioritize. कारण this is going to be entirely into the automobile, this particular part of the conversation. पण this is the thing, मी जर बाईक कधी घेणार आहे, लाईक मे बी इन द फ्युचर घेईन मी 4-5 वर्षांनी, आय डोंट नीड अ बाईक राईट नाव, पण जर घेतली, as much as I love sports bikes, I won't go for buying a sports bike. कारण की पहिली गोष्ट तर पेट्रोलची किंमत, आणि त्या मानानं जर गाडी मला तेवढा आउटपुटच देत नसेल तर पॉइंट काय राहिला ना. आणि आय गेट इट, जी लोक स्पोर्ट्स, जसं ज्या लोकांनी प्रेडेटर 21X घेतलेला एसरचा, तो ठोकळा, तो 100 फक्त ह्याचा डेव्हकडा आहे वगैरे, लाईक दोज आर डिव्हाइसेस कस्टम पीसीस बिल्ड करून घेतात इनसेन स्पेक्सचे. इट इज फॉर पीपल हू मे बी रिक्वायर इट. पण दिस इज अनदर रिअली इम्पॉर्टंट पार्ट ऑफ एनी सॉर्ट ऑफ टेक परचेस, की ॲज अ कन्झ्युमर आपण फेल होतोय कारण वी आर फॉरगेटिंग आपल्याला गरज किती आहे. जरासा टॉलरन्स ठेवून आपण, लाईक फॉर एक्झाम्पल मी आता पोको F4 घेतला. ओके, वाय डिड आय बाय पोको F4? कारण की इट हॅज अ फ्लॅगशिप प्रोसेसर, त्याचे स्टोरेजची टेक जी आहे ती UFS 3.1 आहे, त्याचे रॅम आहे ती DDR5 आहे, आणि 8GB रॅम आहे प्लस 128GB स्टोरेज, आणि इट हॅज अ गुड सेट ऑफ कॅमेराज, अँड इट हॅज अ कूलिंग सिस्टम, अँड इट हॅज अ साईड माउंटेड फिंगरप्रिंट सेन्सर. काय राहिलं काय, ॲमोलेड डिस्प्ले, राहिली ना मेन गोष्ट बोलायची राहिली. नाही, हेडफोन जॅकबद्दल बोलत नाही आपण. नाही, आय वॉज टॉकिंग अबाउट कस्टमर ऑफ सपोर्ट. हां, नाही, आय वॉज गेटिंग टू दॅट ॲक्च्युली. मला वाटलं तर हेडफोन जॅकबद्दलचं दुःख व्यक्त करणार होतंच. ते आहे, दॅट इज अन ऑन गोईंग पेन. कधी कधी मला दुःख होतं, बट त्या दुःखातनंच ह्या गोष्टीची विक्री नव्हे, खरेदी झाली. द बोट एअरडोप्स 441, त्याबद्दल नंतर चर्चा करू मे बी पुढच्या एपिसोडमध्ये. अजूनही चालू आहे ते, ॲटलिस्ट 6 महिने तरी युसेज झाला पाहिजे रिव्ह्यू करायला. पण आहेत बरेच पेन पॉईंट्स आहेत या पर्टिक्युलरचे. सो टेक परचेसेसमध्ये आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर दिस हार्डवेअर विल लास्ट मी ॲट लीस्ट 5 years ॲटलिस्ट. आणि इन टुडेज डे अँड एज 5 years ऑफ कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्स इज सॅडली अ गुड थिंग. जे पूर्वी 10-10 वर्ष लोक वापरायचे ती गोष्ट 5 वर्ष सुद्धा वापरते हे कौतुक वाटते लोकांना, इज इन एन ऑफ इट सेल्फ अ रिली रिली सॅड थिंग. द फॅक्ट दॅट पीपल not only have to but want to upgrade to the next version in 1 year is a very very sad reality. आणि
मी कस्टम रॉम ह्यासाठी मारतो आणि आमची ह्या संदर्भात चर्चा पण झालेली की लाईक वेन वी मेड द व्हिडिओ अबाउट कस्टम रॉम्स, ऑल्सो बाय द वे बघा ती व्हिडिओ. पण पिंप माय टेकचा पहिला एपिसोड जो आहे, द मेन कॉन्सेप्ट बिहाइंड दॅट वॉज तुम्ही तुमच्या एक्झिस्टिंग हार्डवेअरला एनहान्स करा, तुमचा एक्सपिरियन्स एनहान्स करा, यू डोंट हॅव टू रिप्लेस इट. आणि द बिगर क्वेश्चन इज, तुम्ही जी गोष्ट विकत घेताय, हाऊ सुटेबल इज दॅट फॉर यू. तुम्ही परचेस तुमच्यासाठी करताय, ती गोष्ट तुम्ही त्यात फिट व्हायला नाही पाहिजे. सो वेन पीपल बाय आयफोन्स, तुम्ही जर पर्पस ड्रिव्हन असाल, तुम्ही मे बी ऑलरेडी इकोसिस्टममध्ये आहात किंवा कंपनीकडनं लॅपटॉप मिळाला आहे ऑलरेडी, मॅकबुक वगैरे, आणि त्यामुळे यू नीड अन आयफोन बिकॉज इट्स इझियर, किंवा मे बी यू आर करंटली लिव्हिंग इन द US जिथं जास्त लोक आयफोन्स वापरतात, आणि सो मे बी तुमच्या कंपनीतल्या लोकांशी किंवा तिथल्या मित्रांशी कम्युनिकेट करायला, बिकॉज भिकारी लोक आहेत ते, त्यामुळे आय मेसेज सोडत नाहीत. सो बिकॉज ऑफ दॅट मे बी यू रिक्वायर टू बाय दॅट. इन दॅट केस इट इज फाईन, ठीक आहे, इट इज पर्पज ड्रिव्हन, राईट. पण वेन तो पर्पज राहिला नाही ना, की मग काहीच म्हणजे फायदाच राहत नाही त्यात. तो पर्पज कुठेतरी असा कोपऱ्यात जाऊन बसलाय. एक्झॅक्टली. सो दिस इज वेअर द स्मार्टफोन कंपनीज आर सक्सेसफुल, कारण अल्टिमेटली इट बॉइल्स डाऊन टू बिझनेस. त्या बिझनेस करताय अँड दे वॉन्ट टू मेक मॅक्सिमम प्रॉफिट आउट ऑफ इट. त्यांना कन्झ्युमरचं लाईफ इझी करायचं नाहीये, त्यांना मॅक्सिमम प्रोडक्ट सेल करायचे आहेत अँड दे अल्टिमेटली वॉन्ट टू मेक मनी आउट ऑफ इट. ट्रू. आणि हा ॲक्च्युली ना, हा पॉईंट जो आहे हा लोकांना लक्षात येत नाही. आता परफेक्ट एक्झाम्पल, ॲपलचं दरवर्षाच्या ह्याच्यात एन्व्हायरमेंटसाठी आम्ही हे केलं, एन्व्हायरमेंटसाठी ते केलं. शुअर, रिसायकल्ड ॲल्युमिनियम बॉडी वापरताय तुम्ही, दॅट्स ग्रेट. मे बी तुम्ही चार्जर बॉक्समध्ये द्यायचं बंद केला फॉर एन्व्हायरमेंटल कन्सर्न्स, पण इट इज नॉट फॉर दी एन्व्हायरमेंट. रिसायकल्ड ॲल्युमिनियम ठीक आहे, दॅट इज लेजिटिमेटली अ गुड थिंग. पण वेन इट कम्स टू चार्जर फॉर एक्झाम्पल, हे कॉन्व्हर्सेशन मे बी आपलं आधी झालं असेल, पण आय डोंट थिंक अ लॉट ऑफ कन्झ्युमर्स रिअलाइज दिस, एस्पेशली ॲपल घेणारी लोक. तो चार्जर बॉक्समधनं काढण्यामागचं लॉजिक हे होतं की दे ऑलरेडी हॅव हायर वॉटेज चार्जर्स ऑन देअर वेबसाईट, आणि तुम्ही जेव्हा ते घेणार विकत तेव्हा सेपरेट बॉक्स येणार, सेपरेट पॅकेजिंग येणार. सो इट इज अबाउट द बिझनेस, द मनी, इट इज नॉट अबाउट एन्व्हायरमेंट. जर एन्व्हायरमेंटबद्दल असतं तर वेबसाईटवरती द्यायचं बंद करून त्यांनी फक्त बॉक्समधनं दिलं असतं. जर हे एन्व्हायरमेंट बद्दल असतं तर त्यांनी कंपनीज बंद केली असती, असं माझं फीलिंग. डॅम, तू तर विषय एकदम खोलच केलास. ह्याच्याशी रिलेटेड अजून एक ॲपलशीच रिलेटेड आहे की ॲपलने आय गेस आयफोन 5S मध्ये हेडफोन जॅक काढलेला का 6S मध्ये, आय डोंट रिमेंबर. आय थिंक तर हेडफोन जॅक रिमूव्ह करून त्यांनी जेव्हा TWS त्यांचा लॉन्च केला एअरपॉड्स, तर एअरपॉड्स हॅज बिकम अ बिझनेस इन इट सेल्फ. एअरपॉड्समुळे ॲपलचं बिलियन्समध्ये प्रॉफिट होत आहे. असं मी लास्ट इयर एका रिपोर्टमध्ये वाचलं, बिलियन्समध्ये. काही नाही, मोस्ट ऑफ द बिझनेसेसचं तेवढं व्हॅल्युएशन पण नसतं, तेवढं त्यांचं प्रॉफिट आहे. सेकंड ओनली टू आयफोन सेल्स. ओके, ओनली ॲपलचा बिगेस्ट प्रॉडक्ट इज आयफोन अँड सेकंड बिगेस्ट इज अपॅरेंटली एअरपॉड्स. सो एक छोटीशी गोष्ट रिमूव्ह करून ॲपलने खूप मोठा गेम केला. सो फ्रॉम अ बिझनेस स्टँडपॉइंट ॲपल इज अ ह्यूज सक्सेस इन माय ओपिनियन. पण आपल्या कन्झ्युमरसाठी या कन्झ्युमर पॉइंट ऑफ व्ह्यूने नॉट मच. I think one more thing that can be talked about is while I understand ki it is hard to care for the consumer आणि business चालवणं at the same time, पण रिसेंट एक्झाम्पल फ्रेमवर्क, तुला मी आधी पण आपलं म्हणजे ऑफ पॉडकास्ट बोलणं झालं आमचे, पण फ्रेमवर्क ही अशी कंपनी आहे जे लॅपटॉप्स बनवत आहेत करंटली, आणि इट इज अ मॉड्युलर लॅपटॉप. सो बेसिकली मॉड्युलर म्हणजे काय, लिटरली एव्हरीथिंग कॅन बी रिमूव्ड अँड रिप्लेस्ड बाय द युजर विथ लिटल टू नो एफर्ट, एक्स्ट्रा एफर्ट.
त्यांनी एक स्क्रूड्रायव्हर दिला आहे तुमच्या लॅपटॉप विकत घेता तेव्हा त्या बॉक्समध्येच, आणि विकत घेतानाच 4 एक्स्ट्रा मॉड्यूल्स आहेत. सो किती USB पोर्ट्स पाहिजेत वगैरे. आतला जो मदरबोर्ड आहे तो तुम्ही, सो फॉर एक्झाम्पल मी i5चा लॅपटॉप घेतला आता, आणि मला उद्या वाटलं की नाही बाबा मला जास्त परफॉर्मन्सची गरज आहे. ऑल आय हॅव टू डू इज गो ऑन फ्रेमवर्क्स वेबसाईट आणि i7चा मदरबोर्ड मागवायचा फक्त मी. दॅट इज इट. कुठला, सो फॉर एक्झाम्पल i7चा 8 GB पाहिजे, i7चा 16 GB पाहिजे, वॉट एव्हर द केस, दॅट इज ऑल आय हॅव टू डू. आणि मी तो मदरबोर्ड फक्त तिथं इथलं स्क्रूज काढून हा साईडला ठेवायचा, तो तिथं ठेवायचा, झालं काम. आय कॅन नाव यूज द सेम लॅपटॉप फॉर द नेक्स्ट 10 more years डिपेंडिंग अपॉन माय युसेज. अर्थातच नाही वाटलं तर i9 घेऊ शकतो मी, आणि दोज मदरबोर्ड्स कॅन बी इंडिपेंडेंटली युज्ड ॲज अ कम्प्युटर. सो This is a fairy tale for us, but a nightmare for a business. येस, बट दे कॅन कन्व्हर्ट इट इन टू अ गुड बिझनेस मॉडेल. ह्याचा फायदा कुठं येतो सांगतो मी तुला. सो त्यांच्या केसमध्ये कसं आहे, दे हॅव 4 सॉकेट्स, राईट, 4 मॉड्यूलसाठीचे प्लेसेस आहेत, आणि यू कॅन कस्टमाइज इट विकत घेताना, किंवा यू कॅन ॲड अँड रिमूव्ह मोर ॲज यू वॉन्ट. आता ते जे आहे इट कनेक्ट्स टू द मदरबोर्ड युझिंग USB-C, आणि या साईडला डिपेंड करतो तुला काय पाहिजे वगैरे वगैरे. पण दे आर प्लॅनिंग ऑन एका मॉड्यूलमध्ये एकापेक्षा जास्त गोष्टी ठेवायचं, कारण की इट इज अ वेस्ट ऑफ स्पेस टू बी ऑनेस्ट. पण इट इज अ स्टार्टअप. द बिझनेस मॉडेल दॅट कम्स इन टू प्ले इज नाव दे कॅन चार्ज अ लिटल बिट मोर, earn enough money, and because people will be constantly trying to buy something new, right? So maybe me RAM घेणार आहे. So if I want RAM that I get off the shelf, I can buy that, or I can buy it from the framework website or through subsidized framework things. I can buy a second hand framework laptop from frameworks website. So framework साठी रिफर्बिश करून तोच लॅपटॉप विकण्यासाठी कडक आहे. फ्रेमवर्कसाठी लाईक this is where I think it is insane. It is an insane business model, and I think we are in this revolutionary age right now where we are probably going to see this market slowly but steadily shift. कारण की फ्रेमवर्कमुळे डेलनं एक लॅपटॉप काढलेला मध्ये, इफ आय एम नॉट रॉंग. हो, एंटायरली लाईक हे होतं, मॉड्युलर होतं, बराचसा मॉड्युलर होता, नॉट as good as framework. I don't remember exactly किती होता, but it was good enough. आणि good enough is good in my opinion. Like it is a transitional period. आपण immediate झेप बघू शकत नाही. आणि because if you are a company that is investors म्हणणार आम्हाला पैसे पाहिजेत, that is how it works. So either self funded राहायचं, क्राऊड फंडेड राहायचं, नाहीतर इन्व्हेस्टर फंडेड राहून यू हॅव टू सॅटिस्फाय बोथ प्लेसेस ऑर गेट गुड इन्व्हेस्टर्स, वन ऑफ दोज टू. सो असा विषय. त्यामुळं इट इज पॉसिबल टू कन्वर्ट इट इन टू अ गुड बिझनेस, बट इट आय फील डिपेंड्स ऑन द कंपनी इट सेल्फ. लाईक आयफोन पूर्वी वॉज द वर्स्ट स्मार्टफोन टू रिपेअर. इट स्टील इज टू अ सर्टन एक्सटेंट, पण आता बॅटरी रिमूव्हल सोपं केले त्यांनी. Samsung on the other hand has gone down. त्यांच्याकडे होते ते पुल टॅब्स, इफ आय एम नॉट रॉंग, पूर्वी, आणि ते काढून टाकून त्यांनी आता ग्लू करायला चालू केले. लाईक तू केव्हमॅन कसा झालास? यू गो फ्रॉम लाईक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी टू ग्लू. किंवा त्यांच्याकडे एक अल्टरनेट सोल्युशन असेल जस्ट टू रिमूव्ह दॅट बॅटरी फ्रॉम फोन केस, आणि ते कन्झ्युमरसाठी अवेलेबल करत नसतील. माइट बी अ पॉसिबिलिटी. ज्या अर्थी झॅकला, म्हणजे जेनेरिकवाला, आपला जेनेरिक एनिथिंगवाला जो आहे झॅक, ज्या अर्थी त्याला आयसोप्रोपिल घालून ते काढता येते, त्या अर्थी आय एम अज्युमिंग दॅट्स वॉट दे ऑल्सो यूज. कारण की इट डज डिझॉल्व्ह ग्लू, आणि तो डिझॉल्वेबल ग्लूच आहे ना. सो आय गेस दॅट इज द केस. पण इफ इट इज वॉट यू से, इन दॅट केस इट रेजेस मोर क्वेश्चन्स की बाबा मग तुम्ही यू आर मेकिंग इट वर्स रिपेरेबिलिटीच्या दृष्टीनं वगैरे सुद्धा. म्हणजे जिथे आपण मॅक्सिमम रिपेरेबिलिटीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय तिथे मध्ये टांगडत आहेत.
ते तर आहेच. सी दिस इज वेअर लाईक हा कॉन्व्हर्सेशन रिपेअरेबिलिटीचा तर कॉन्व्हर्सेशन ॲब्सोल्युटली एंटायरली वेगळा बॉल गेम आहे, एंटायरली. पण टेक परचेसेस इज समथिंग लाईक फ्रॉम आता यावरती पण व्हिडिओ येणार आहे, सो स्टे ट्यून्ड फॉर दॅट. पण बेसिकली वॉट एव्हर यू बाय, there are certain things that you need to always keep in consideration, factors like correct me if I'm wrong. Okay, पहिली गोष्ट तर what your budget is. 100% तुम्हाला काय बजेट आहे माहिती पाहिजे. तुम्ही काय विकत घेताय याबद्दलची आयदर तुम्हाला माहिती पाहिजे, नाहीतर यू नीड टू फाइंड समबडी हू नोज अँड इज नॉट अ सेल्स पर्सन. प्लीज नो सेल्स पर्सन, प्लीज सेपरेट पॉइंट करतो, नॉट अ सेल्स पर्सन. Don't talk to salespeople because like, and funnily enough a salesperson is supposed to upsell. जास्त महागडं विकला पाहिजे. भारतामध्ये फालतू लॅपटॉप विकले आहेत. Like how do you go for an i5 and come back with an i3? How does that happen? त्यामुळं नो सेल्स पर्सन, थर्ड पॉईंट. फोर्थ पॉईंट इज तुमचा पर्पस काय आहे विकत. ॲक्च्युली दॅट शुड बी द सेकंड प्रायोरिटी. सो वॉट डू यू वॉन्ट टू परचेस, तुमचा पर्पस काय आहे तो विकत घेण्यासाठी, तुम्हाला त्याचा उपयोग काय आहे. पर्पस तर आहेच, उपयोग काय आहे तुम्हाला, व्हॉट इज द यूज. चौथी गोष्ट, फाइंड समबडी हू हॅज इन्फॉर्मेशन अँड इज नॉट अ सेल्स पर्सन. पाचवी गोष्ट म्हणजे, अँड दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, ओके, ब्रँड लॉयल्टी इज नॉट अ थिंग एनीमोर. बियॉन्ड ॲपल, there is no company in this world that expects you to stay loyal, and the fact that a company expects you to stay loyal is in and of itself a very stupid idea. ज्या काळामध्ये कॉर्पोरेटमध्ये लोक कंपनीला लॉयल राहत नाहीत, 3 वर्ष 2 वर्ष बॉन्ड संपला की जे लोक कंपनी हॉपिंग करून त्यांचा पगार वाढवतात, बिकॉज देअर पर्पस, देअर फोकस इज क्लिअर, आम्हाला आमचं पॅकेज वाढवायचं आहे. अँड इट्स नॉट रॉंग बाय एनी मीन्स. पण ज्या एजमध्ये दिस इज अ थिंग, हाऊ डू यू एक्सपेक्ट समबडी टू स्टे लॉयल टू अ कंपनी. आणि ॲपल डज सम थिंग्स राईट इन टर्म्स ऑफ जास्त अपडेट्स देतात वगैरे, पण दोज अपडेट्स आर नॉट दी एंड ऑल बी ऑल. ते फक्त नाही मला 8 वर्ष अपडेट्स मिळणार आहे, तू वापरणार आहे का 8 वर्ष आयफोन, तोच आयफोन. पुढच्या वर्षी 48 मेगापिक्सेलचा आयफोन 14 आला आहे म्हणल्यावर लगेच घेतलेत कितीतरी 8 वर्ष अपडेटवाले मित्र होते माझे. 12 घेतलेलं मित्रानं, आणि ही इव्हेंट नाही मला गरज पडते. म्हणलं काय करतोस तू, नाही रे ते माझे मांजरं वगैरेंचे फोटो किंवा आमचे फॅमिली फोटोज व्हिडिओज वगैरे. असा काय काढतोयस तू तुझ्या मोबाईलनं. आत्ता परवा S22 अल्ट्रा 60,000 नाही, 60 नाही, S22 अल्ट्रा नाही, S22 60,000ला आलेला. माझ्या एका मित्रानं S22 घेतलाय, अजून एकाने S21 FE घेतला, एकाने S20 FE घेतला, आणि तिसऱ्यानं S22 अल्ट्रा घेतला. All of these devices are currently available at really affordable prices for the tier you want. So S22 Ultra obviously तुम्हाला 20-30-60,000ला मिळणार नाही, अर्थातच 1,00,000 वगैरेच आहे, मे बी 80-70,000ला, मे बी हां, पण इट इज स्टील एक्सपेन्सिव्ह. S22 60,000, S21 किंवा S22 FE 30-40,000. सो इफ यू हॅव अ बजेट फॉर अ गुड फोन, आणि इफ यू वॉन्ट टू बाय अ फोन जो बरीच वर्ष चालेल, आयफोन घेण्यासाठी तसे पण तुम्ही एक किडनी विकणार आहे, तर त्याच्याऐवजी किडनी विकायच्या ऐवजी तुम्ही फक्त EMI वरती हा मोबाईल घ्या ना. इफ युअर लोक EMI वरती आयफोन्स घेतात अँड दे कीप पेइंग फॉर इयर्स अँड इयर्स. का? एका डेप्रिशिएटिंग गोष्टीसाठी लोन घेणं इज नॉट अ सेन्सिबल चॉईस. द किकर इज, तू म्हणलास त्यालाच ॲडिशन, डिप्रिशिएटिंग गोष्टीसाठी ॲप्रिशिएटिंग कॉस्ट भरणं इज द स्टुपिडेस्ट फायनान्शियल डिसिजन एनीबडी कुड मेक. इट इज सेकंड ओनली टू, आत्ता रिसेंटली मी ऐकलं BMWला तू गाडी विकत घेतलास हां नवीनवाल्या, सो हे सीटला हिटिंग वगैरे असते ना खुर्च्यांना आजकाल, व्हेंटिलेशन, सीट व्हेंटिलेशन वगैरे असं काय काय, किंवा टच मसाज वगैरे, हां काय काय असतं, म्हणजे श्रीमंतांचे चोचले ते. पण यू बाय द कार बेस मॉडेल, यू डोंट गेट दॅट, यू हॅव टू सबस्क्राईब, पैसे भरायचे दर महिन्याला फॉर अ सर्विस. सो
माय क्वेश्चन इज, काय आपण विकत काय येतोय मग? जर सगळं आहे माझ्याकडं पण मी वापरू काहीच शकत नाहीये, तर राहिलं काय त्या? प्री सबस्क्रिप्शन मॉडेल विकत घेतो आपण. लाईक आणि सबस्क्रिप्शन मेक सेन्स. मी पूर्वी आय वॉज स्ट्रिक्टली अगेन्स्ट सबस्क्रिप्शन, पण सबस्क्रिप्शन मेक सेन्स फॉर मीडिया कन्झम्पशन. ओके, कारण की प्रत्येकाकडं ना घरात जागा असती किंवा ना स्वतःचं लोकल डिजिटल स्टोरेज असतं टू बाय CDs अँड देन रिप देम अँड स्टोर देम ऑन युअर लोकल सर्व्हर्स वगैरे, विच इज ऑल्सो अपॅरेंटली रिपिंग युअर ओन DVDs अँड स्टोरिंग देम लोकली विदाउट स्प्रेडिंग देम, दॅट इज लिगल बिकॉज यू बॉट दोज DVDs. सो ते करलेलं चालतं. ओके, but not everybody has that much money for a local server. Not everybody has the money to buy a DVD all the time. What people do have money for is paying a small amount for a month, a year, and watching more than you've ever watched or would ever watch, right? The problem that arises is when those subscriptions start affecting your physical things. So आता smartphone, iPhone is launching a subscription model now. टू यूज एन आयफोन. येस, आय एम नॉट शुअर त्याचे स्पेसिफिक्स अजून हे व्हायचे. त्यामुळे ॲक्च्युली मी ज्या दुसऱ्या एका पॉडकास्टवर जातो, टॉकिंग टायटन्सचा आहे, तर त्याच्यावरती आमची ह्याची चर्चा झालेली होती. त्यामध्ये हीच बोलणं झालेलं की व्हॉट डू यू थिंक ॲपल विल डू वेन इफ दे आर सेईंग दे वॉन्ट यू टू पे मनी टू यूज आयफोन्स. म्हणजे काय? तर माय थॉट इमिडिएटली वॉज की महिना संपला तुमचा की यू विल गेट लाईक downgraded to the lowest software experience, right? And mug you have to pay money for all of the other features. What those all other features are, I don't know. Maybe in the future for these subscription models you will buy an iPhone Pro Max, but you will use the chipset A16, त्या केसमध्ये A19 आली असेल समज. सो यू विल हॅव A19, पण त्याची जी हे आहे परफॉर्मन्स आहे तो थोडासा डाउनग्रेड केला गेला असेल आर्टिफिशियली एटसेट्रा. सो दिस इज द वे दे विल डू इट. आणि इट इज कन्सर्निंग, कारण की हातात असलेली वस्तूसुद्धा तो फुलेस्ट पोटेन्शियलला वापरू शकत नाही. अँड दिस इज वर्स ऑन आयफोन्स, कारण की अँड्रॉइडमध्ये आपण कस्टम रॉम मारू शकतो, बट नो बडी नोज किती दिवस अजून मारू शकतो आपण ॲट दिस पॉईंट. द मोमेंट ॲपल डज इट, एव्हरीबडी एल्स इज गोइंग टू स्टार्ट. I don't want it to happen. True. I think the biggest thing is टेक परचेसेस इंडियामध्ये महत्त्वाचं का आहे, कन्झ्युमर मेंटॅलिटी इम्प्रूव्ह होण्याची गरज काय आहे. तर इंडिया इज वन ऑफ द बिगेस्ट मार्केट्स, इनफॅक्ट द बिगेस्ट मार्केट. आय थिंक वी बिकेम द फर्स्ट इन पॉप्युलेशन ना रिसेंटली. Oh, recently. Yeah, so now we have insane control over what a particular brand wants to do. EU जे आहे, युरोपियन युनियन, त्यांचे प्रायव्हसी रिलेटेड डिसिजन्स वगैरे, आणि बिकॉज इट इज अ लार्ज मार्केट, ते आणि इंडिया आर टू मार्केट्स दॅट नो टेक कंपनी ऑर एनी कंपनी इन जनरल वॉन्ट्स टू मिस आउट ऑन. त्यामुळं ॲटलिस्ट वन ऑफ अस, युरोपियन युनियन इज डुईंग इंटरेस्टिंग वर्क. देर आर सम इफी डिसिजन्स समटाईम्स, बट मोस्ट ऑफ द टाईम USB-C असेल किंवा बॅटरी रिप्लेसेबल बॅटरीज कंपल्सरी करणार आहेत ते. पूर्वीसारखं रिप्लेसेबल नाही, रिप्लेसेबल. आय डोंट थिंक दे सेड रिमुवेबल. आय एम नॉट शुअर अबाउट वेदर इट्स रिप्लेसेबल और रिमुवेबल. आय विल सी ऑन द स्क्रीन, ग्राफिक टाकीन मी इन एडिटिंग. पण as far as I know it is at least replaceable. So compulsorily ते पुल टॅब्स वगैरे घालून मेक इट इझी टू रिप्लेस असं करतील, आय एम अज्युमिंग. ओके, दॅट वुड बी ग्रेट. या होपफुली. लाईक आणि आयदर दॅट ऑर लाईक ॲपल डज. सी इट इज अ डबल एज स्वॉर्ड. जसं मगाशी कल्पेश म्हणला, एअरपॉडसाठी त्यांनी हेडफोन जॅक काढून टाकला. दॅट लाईक किक्ड इन टू फुल फोर्स द TWS market. Which is why we have devices like this, which is why we have the ability to buy devices like this at such an affordable rate. Karan AirPods came into existence and everybody wanted to do it. So it does have a positive impact on the market. But jo convenience to inconvenience, I don't know.
हा जो बॅलन्स आहे त्याच्यासाठीच एकच फक्त माहित होतं मला, काय दुसरा काय असू शकतो. प्राइस टू परफॉर्मन्स म्हणू शकतो आपण किंवा हां, दॅट कॅन बी द केस. प्राईस टू परफॉर्मन्स ऑर प्राईस टू द कन्व्हिनियन्स सुद्धा म्हणू शकतो. हा किंवा द व्हॅल्यू वी गेट आउट ऑफ इट. येस, दॅट इज ऑल्सो अनदर थिंग. दी ॲक्च्युअल व्हॅल्यू वर्सेस द फेस व्हॅल्यू. सो मेनी डिफरंट फॅक्टर्स. ॲक्च्युली टेक पर्सेसची व्हिडिओ आता करायची खूप ऊर्जा आली आता एकदम मला, कारण की नाव दीज आर ऑल फॅक्टर्स दॅट वी कॅन ॲक्च्युली सिट डाऊन अँड टॉक अबाउट अँड थिंक ऑफ. आपलं इनफॅक्ट चॅट जीपीटीबद्दलचं सुद्धा बोलणं पुढं मागं करायची गरज आहे, बिकॉज आय बीन युझिंग चॅट जीपीटी. आणि आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये करूच ह्याची चर्चा. पण इट इज honestly, let's be honest, this has been a really interesting conversation, specifically the tech choices thing. Redmi pad, by the way, this is, I might, if needed, I will buy a Redmi pad as well. But the needed, again, as I said, गरज आहे का, as somebody who is ऑनलाईन सेईंग की बाबा नाही, आपण ॲज अ कन्झ्युमर चांगले चॉईसेस केले पाहिजेत, आपल्याला ॲक्च्युअलमध्ये गरज आहे का काही गोष्टींची. फर्स्ट असेस युअर नीड, then go for it. आणि मेक शुअर युअर रिसर्च द प्रॉडक्ट प्रॉपरली अँड नॉट फॉरगेट दॅट ड्युअल पेअरिंग अँड फास्ट पेअरिंग आर नॉट अवेलेबल. तरी 2000 मध्ये घेतलाय, ह्याची ओरिजिनल प्राइस 7,000 रुपये आहे. 7,000 रुपयेमध्ये नो ड्युअल पेअरिंग, नो फास्ट पेअरिंग. दिस इज अ व्हेरी नेगेटिव्ह इन्साइट इन टू बोट एअरडॉप्स. इट्स अ गुड प्रॉडक्ट इन जनरल फॉर दी ऑडिओ, बट देर इज अ लॉट ऑफ प्रॉब्लेम्स फ्रॉम द प्राइस स्टँड पॉईंट. सो मी 2000ला घेतला, त्यामुळे आय एम स्टील फाईन. इन्सेन प्राइस, बट स्टील मच बेटर देन 7,000. गुड गॉड. कळतील तुझ्या TWS चे ऍस्पेक्ट्स कळतील तुझ्या रिव्ह्यू मध्ये. येस, आयदर सेपरेट व्हिडिओ केली जाईल, ऑल्सो स्टे ट्यून्ड मे बी, नाही तर डायरेक्ट नेक्स्ट पॉडकास्टमध्येच.